हॅलो फ्रेंड्स, युअर ऑनलाईन गुरुजी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंग्रजी अक्षरांचे आवाज. मराठीमध्ये अक्षर व त्याचा आवाज सारखाच असतो. जसे मचा आवाज म असाच होतो, पण इंग्रजीमध्ये तसे नसते. इंग्रजीमध्ये अक्षराचे नाव वेगळे व त्याचा आवाज किंवा उच्चार हे वेगळे असतात. जसे बी या अक्षराला आपण बी म्हणतो, पण याचा आवाज किंवा याचा उच्चार ब असा करतो. यू याला आपण यू म्हणतो, पण याचा उच्चार अ असा आहे. सी या अक्षराला आपण सी म्हणतो, पण याचा आवाज क असा होतो. तर पाहूयात इंग्रजी अक्षरांचे आवाज किंवा त्यांचे उच्चार. तर ये या अक्षराचा आवाज ॲ असा होतो. बी या अक्षराचा आवाज ब असा होतो. सी या अक्षराचा आवाज क असा होतो. डी या अक्षराचा आवाज ड असा होतो. ई या अक्षराचा आवाज ए असा होतो. एफ या अक्षराचा आवाज फ असा होतो. जी या अक्षराचा आवाज ग असा होतो. एच या अक्षराचा आवाज ह असा होतो. आय या अक्षराचा आवाज ई असा होतो. तर जे या अक्षराचा आवाज ज असा होतो. के या अक्षराचा आवाज क असा होतो. यल या अक्षराचा आवाज ल असा होतो. यम या अक्षराचा आवाज म असा होतो. यन या अक्षराचा आवाज न असा होतो. ओ या अक्षराचा आवाज अ असा होतो. पी या अक्षराचा आवाज प असा होतो. क्यू या अक्षराचा आवाज क्व असा होतो. आर या अक्षराचा आवाज र असा होतो. यस या अक्षराचा आवाज स असा होतो. टी या अक्षराचा आवाज ट असा होतो. यू या अक्षराचा आवाज अ असा होतो. व्ही या अक्षराचा आवाज व असा होतो. डब्ल्यू या अक्षराचा आवाज व असा होतो. यक्स या अक्षराचा आवाज क्स असा होतो. वाय या अक्षराचा आवाज य असा होतो. आणि झेड या अक्षराचा आवाज झ असा होतो. तर हे झाले इंग्रजी अक्षरांचे उच्चार किंवा त्यांचे आवाज. जेव्हा आपण एखादा शब्द वाचत असतो तेव्हा आपल्याला त्या अक्षरांचे आवाज वापरायचे असतात. जसे समजा आपण एक शब्द घेऊयात. BAT हा एक शब्द आहे. या ठिकाणी आपण पहिला जो अक्षर आहे त्याला म्हणतो बी, दुसऱ्या अक्षराला ए आणि तिसऱ्या अक्षराला टी. जर आपण या अक्षरांच्या नावानेच जर शब्द बनवला तर BAT असा तो शब्द तयार होईल. पण हा शब्द वाचत असताना आपण BAT न म्हणता त्या अक्षराच्या आवाजानुसार त्याचा शब्द तयार करत असतो. म्हणजे शब्द तयार होईल. बी या अक्षराचा आवाज ब असा आहे. ए या अक्षराचा आवाज ॲ असा आहे. तर टी या अक्षराचा आवाज ट असा आहे. आणि या अक्षरापासून शब्द तयार होतो बॅट. तर अशा प्रकारे इंग्रजी अक्षरांचा आवाज आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर हे जे इंग्रजी अक्षरांचे आवाज तुम्हाला आता सांगितलेले आहेत ते सर्व अक्षरांचे आवाज तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, जे आपल्याला इंग्रजी वाचताना मदत करतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर देखील करा. थँक्यू.